नमस्कार, आरआरसी नेटवर्कच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत। रोज रोज शहरातील विविध बातम्या आम्ही दाखवितो। आज शहरातील विविध भागात असलेल्या ज्वेलर्सच्या दुकानात संक्रांतीनिमित्त महिलांसाठी काय खास आहे याचा आढावा आम्ही घेतला। संक्रांतीनिमित्त आरआरसी न्यूजने सोने आणि चांदीच्या दागिन्यांचे विशेष बुलेटिन महिलांसाठी तयार केले आहे। पण तत्पूर्वी पाहूया आजच्या हेडलाईन्स। Today's headline sponsor is India's most awarded school chains providing a holistic education via its leading education brand like Kidzee and Mount Litera Z School. अमरावती पदवीधर मतदार संघात एका उमेदवाराला केले बाद, आता पदवीधर मतदार संघात एकूण 33 उमेदवार रिंगणात। पोषण आहाराच्या विषयावरून मुख्याध्यापक व मदतनीसाचा वाद चव्हाट्यावर, विद्यार्थ्यांच्या पोषण आहारावरचा वादाची जोरदार चर्चा। डीजेचा आवाज बंद करण्यासाठी अकोल्यातील बँड वादकांचे अनोखे आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सादर केले पारंपरिक वाद्यांचे सादरीकरण। संक्रांतीनिमित्त आरआरसीचा सोने व चांदीचा विशेष वृत्तांत, महिलांसाठी संक्रांतीला सोन्या चांदीचे कुठले आहे नवे वाण। अकोल्याबरोबर अकोट येथे देखील सराफा बाजारात सोने चांदीची उलाढाल, अकोटच्या सुरभी ज्वेलर्सचा खास वृत्तांत। अमरावती विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी प्राप्त अर्जानुसार छाननी प्रक्रिया आज झाली। अर्ज करणाऱ्या 34 उमेदवारांपैकी 33 उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे वैध असल्याने स्वीकृत करण्यात आले। एका उमेदवाराचे वय 30 वर्षांहून कमी असल्याने अर्ज फेटाळण्यात आला। विभागीय आयुक्त कार्यालयात छाननी प्रक्रिया झाली। निवडणूक निरीक्षक पंकज कुमार, विभागीय आयुक्त डॉ दिलीप पांढरपट्टे, सहायक निवडणूक निर्णय अधिकारी संजय पवार आदी उपस्थित होते। निवडणुकीसाठी 34 उमेदवारांकडून 44 अर्ज प्राप्त होते। गजानन नेहारे यांचे वय 30 पेक्षा कमी असल्याने त्यांचे नामनिर्देशन पत्र फेटाळण्यात आले। पदवीधर मतदारसंघात आज स्वीकृत झालेल्या उमेदवारांमध्ये मावळते आमदार डॉ रणजित विठ्ठलराव पाटील, गोपाळ सुखदेव वानखेडे, पांडुरंग तुकाराम ठाकरे, अरुण रामराव सरनाईक, किरण अर्जुन चौधरी, संदेश रणवीर, प्राध्यापक डॉ प्रफुल्ल अजाबराव राऊत, शरद झांबरे, श्याम जगमोहन प्रजापती, ॲडव्होकेट धनंजय मोहनराव तोटे, माधुरी अरुणराव डहारे, धनराज किसनराव शेंडे, मिनल सचिन ठाकरे, मधुकर दिगंबर काठोळे, आनंद रवींद्र राठोड, राजेश सोपान गावंडे, डॉ प्रवीण रामभाऊ चौधरी, अनिल वक्तूजी ठवरे, अनंतराव राघवजी चौधरी, संदीप बाबूलाल मेश्राम, उपेंद्र बाबाराव पाटील, लक्ष्मीकांत नारायण तडसे, नामदेव मोतीराम मेटांगे, डॉ गौरव रामदास गवई, अनिल ओंकार अमलकार, धीरज रामभाऊ लिंगाडे, भारती दाभाडे, प्रवीण दिगंबर बोंद्रे, निलेश दीपक पवार, सुहास विठ्ठलराव ठाकरे, विकेश गोकुलराव गवाले, ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड, राजेश मोतीराम दांदडे आदींचा समावेश आहे। गेले 1.5 वर्षाच्या कालावधीनंतर जिल्ह्यात शालेय पोषण आहाराची सुविधा विद्यार्थ्यांसाठी सुरू झाली आहे। त्यातच आता या शालेय पोषण आहारात मुख्याध्यापक आणि मदतनीस यांच्यातील झालेला वाद चव्हाट्यावर आला असून, जिल्हा परिषदेच्या शाळेत शालेय पोषण आहारासंदर्भात घडलेला हा प्रकार शिक्षण प्रणालीवर काळीमा फासणारा आहे। गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीनंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून ग्रामीण भागात शालेय पोषण आहाराचा घास हा विद्यार्थ्यांच्या घशाशी लावला आहे। त्यातच मोरगाव भाकरे या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मुख्याध्यापक आणि स्वयंपाकगृहाच्या मदतनीस यांच्यातील वादाचा प्रकार समोर आला आहे। मोरगाव भाकरे जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या 2 दिवसांपासून शालेय पोषण आहार शिजवण्याच्या आणि धान्य सामग्रीच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाला आहे। शाळेच्या मुख्याध्यापकांनी अक्षरशः 1 दिवसाची खिचडी ही वाटप न करता शाळेच्या परिसरात असलेल्या खड्ड्यात घातली आहे। तसेच या शाळेच्या विद्यार्थ्यांकडून शालेय पोषण आहार संदर्भात कामे करून घेण्याचा प्रकार आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा सिटी न्यूजच्या हाती लागला आहे। या व्हिडिओमध्ये शाळेतील खिचडी बनविताना शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी हे दिसून येत आहेत। या विद्यार्थ्यांच्या हातात सुरी आणि खिचडीसाठी लागणारी भाजीपाला सामग्री चिरतानाचा प्रकार समोर आला आहे। तसेच या व्हिडिओमध्ये मुख्याध्यापक आणि मदतनीस यांच्यातील वादसुद्धा दिसून येत आहे। त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना शाळेतल्या स्वयंपाकगृहामध्ये काम करण्याचे आदेश कोणी दिले, तसेच विद्यार्थ्यांच्या हातात पाठ्यपुस्तकाच्या जागी भाजीपाला आणि सुरी देत असताना शाळा व्यवस्थापक आणि मुख्याध्यापक यांना या प्रकारासाठी प्रशासनाकडून मंजुरी तर मिळाली नाही ना,
असा प्रश्न उपस्थित होत आहे। अध्यक्ष गेलो अध्यक्ष हरभरे शिजवले नाहीत तुझी आई म्हणे की मुंगी आहे मग कशी काय शिजवतील ती मुंगी असणार दुसरे शिजवलं ना खिचडी मुंग खिचडी शिजवली हे काल खिचडी शिजवायला सांगितली नाही मी मग त्याला जर गटका आला असेल तर शिजवून खाऊ घातली तुझी आई तुझे अगोदर अगोदर सांगितलं की खिचडी शिजू नका शिजू नका तर मग ते म्हणतात ना की त्यावेळेस मी डाळ पाणी टाकलेलं होतं ते कुठून आणलं ते कुठून आणलं म्हणजे तुम्हीच तर सांगितलं होतं मी नाही सांगितलं नाही का नाही कुठून आणलं तुम्ही ते येणच गेलं कुठून शाळेतून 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 शाळेतूनच तांदूळ आणलं शाळेतून दिलं नाही तुझी आई शाळेतून सबसेल फोटो गेली आई शाळेतून तांदूळ यायला तांदूळाचा नाही का काय म्हणला तुला घेतला नाही नाही मग त्या ऑफिसमध्ये तांदूळ कसे काय आले ते मला माहिती आई दिली त्या खोलीची चाबी तू आईने वाजवलेली नाही आम्ही खोली कधीच उघडली नाही आज उघडली आज मग कशी काय उघडली आज उघडली चाबी त्याच्यावर असते ना त्याला म्हणायला की शाळेत जाता की चाबी ठेवायची येता की ठेवायची कोणा तुझ्या बाबाने तुझ्या आईने सांगितलंय असा तो नियम नाही आहे शाळेत ठेवा लागेल चाबी जाता की अकोला जिल्ह्यात लग्न कार्यामध्ये बँड पार्टीच्या नावाखाली वाजविण्यात येणाऱ्या कर्कश आवाजाच्या डीजे गाड्यांवर त्वरित बंदी घालावी याकरिता आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बँड बजाव आंदोलन करण्यात आले। अकोला जिल्ह्यात डीजेच्या नावाखाली कर्कश आवाजाचे बँड वाजविण्यात येत आहेत। या आवाजामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे। पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने सदर डीजे धारकांनी आपला व्यवसाय थाटला असून यामुळे मात्र गोरगरीब पारंपरिक बँड वाजवणाऱ्यांवर उपासमारीची पाळी आली आहे। अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यात डीजे बँडवाल्यांनी आपला व्यवसाय थाटला असून त्यांच्या या डीजेच्या आवाजामुळे लहान मुलं तसेच वयोवृद्ध नागरिक यांचे आरोग्य धोक्यात आले आहे। सदर डीजे धारक शासनाची कोणतीही परवानगी न काढता सर्रासपणे डीजे वाजवतात तसेच गोरगरीब पारंपरिक बँड वाजवणाऱ्यांवर अन्याय करतात असा आरोप आज पारंपरिक बँड वाजवणाऱ्यांनी केला। आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोरगरीब बँड वाजवणाऱ्या व्यावसायिकांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बँड बजाव आंदोलन केले। जिल्ह्यात सुरू असलेल्या डीजे व्यावसायिकांवर त्वरित बंदी घालून पारंपरिक बँड वाजविणाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी आज करण्यात आली। बँड वाजव आंदोलन या कलेक्टर ऑफिसवर असं केलेलं आहे की आमच्या परिवारावर उपासमारीली आलेली आहे। पूर्ण पारंपरिक जो बँड आहे शहरात यांच्यावर पूर्ण बंदी आलेली आहे। हे मोठे डीजेच्या गाड्यामुळे आमच्यावर उपासमारी आली आहे। सरकारने आमच्यावर क्यू करून आम्हाला हे चालू करण्यात यावे आणि डीजेच्या गाड्या बंदी करण्यात आणावी। बस हे शासनाला विनंती आहे। बँडच्या नावाखाली जे बँडचं वाजत आहे डीजे ते बंदी करण्यात यावी। पारंपरिक बँड सर्व लग्नाकारामध्ये शोभा दिसते ते त्यांना लावा। बस अकोल्यातील प्रख्यात माज वेलर्स हे गांधी रोडवर स्थित आहे। या माज वेलर्सचे संचालक आहेत मनीष कटारिया। संक्रांतीनिमित्त महिलांसाठी माज वेलर्सने रोज गोल्ड इटालियन कलेक्शन दुबई कलेक्शन अँटिक कलेक्शन 22 कॅरेट ऑरलमेंट 24 कॅरेट ऑरलमेंट राशीरत्न रिअल डायमंड चांदीची सुंदर भांडे तसेच गिफ्ट ऑप्टिकल्स आणले आहेत। संक्रांतीनिमित्त महिलांसाठी मा ज्वेलर्सने महिलांसाठी तरुणींसाठी रोज गोल्ड इटालियन कलेक्शन दुबई कलेक्शन अँटिक कलेक्शन 22 कॅरेट ऑरलमेंट 24 कॅरेट ऑरलमेंट राशीरत्न रिअल डायमंड चांदीचे सुंदर भांडे तसेच गिफ्ट आर्टिकल्स आणले आहेत। संक्रांतीनिमित्त अकोल्यातील या प्रख्यात ज्वेलर्समध्ये विविध दागिने विक्रीस आहेत। आरआरसीच्या संक्रांती विशेषमध्ये तुम्हाला देखील हे दागिने पाहिल्यावर मोह आवरणार नाही। तेव्हा माज ज्वेलर्सचे संचालक मनीष कटारिया यांच्या दालनाविषयी काय सांगत आहेत ते देखील पाहूया। सभी दर्शकों को मेरा सप्रेम नमस्कार। मैं मनीष कटारिया माज ज्वेलर्स से आप सभी से मैं रिक्वेस्ट करूंगा कि माज ज्वेलर्स आपके लिए लेके आए बहुत सारा बहुत बढ़िया डिजाइनर कलेक्शन जिसमें 18 कैरेट रोज गोल्ड 22 कैरेट एंटिक कलेक्शन 22 कैरेट के भी सभी प्रकार के ऑर्नामेंट मैंने यहाँ रखे हैं। 24 कैरेट के भी ऑर्नामेंट आपके लिए हैं। इसी के साथ राशि रत्न रियल डायमंड प्लैटिनम सिल्वर में भी बहुत अच्छा कलेक्शन है। सिल्वर में भी चांदी के प्योर बर्तन गिफ्ट आर्टिकल्स सिल्वर में बहुत स्टर्लिंग सिल्वर जो आती है वो भी हम लोगों ने यहाँ रखी है। इसी के साथ हम लोगों ने 22 कैरेट के ऑर्नामेंट पे कोई प्रकार की
डाग व भट्टा जो काटा जाता है वो हमारे यहाँ नहीं काटा जाता, मतलब 100% एक्सील हमारे यहाँ हम लोगों ने ऑर्नामेंट पे रखा है। तो हम सब, मैं पर्सनली आपसे चाहूँगा कि आप एक बार ज़रूर माँ ज्वेलर्स में विजिट करें। माँ ज्वेलर्स जिसकी एड्रेस है गांधी रोड, माँ ज्वेलर्स, हम रिश्ते अटूट बनाते हैं। सध्या सर्वच जाती समूहामध्ये भरकटलेली अवस्था बघायला मिळत असून बौद्ध धर्म विविध प्रकारे सांगता येतो, त्यासाठी आजच्या काळात फक्त प्रवचन देऊन समाजात परिवर्तन होऊ शकत नाही, तर बौद्ध धर्म आचरणात आणून नंतरच त्याचा प्रचार प्रसार करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन जागतिक कीर्तीचे बौद्ध धर्मगुरू अजाह्य जयसारो यांनी केले। ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान मलकापूर येथे आयोजित धम्म प्रवचनात मार्गदर्शन करीत होते। अकोला शहरातील मलकापूर स्थित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानच्या लॉर्ड बुद्ध पार्क व डॉक्टर आंबेडकर प्रबोधन भवनाच्या धम्मसंस्कार सभागृहात जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू अजाह्य जयसारो यांचे धम्म प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते। या धम्म प्रवचनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकडे हे होते, तर विशेष अतिथी म्हणून अलोका ट्रस्ट बंगलोर येथील भंते विनय रक्तिका यांची उपस्थिती होती। मुख्य अतिथी म्हणून थायलंड येथील महाउपासिका रोजाना व्हॅनिच कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पी जे वानखडे यांची उपस्थिती होती। यावेळी उत्कर्ष प्रतिष्ठानचे सचिव अशोक इंगळे, कोषाध्यक्ष रमेश तायडे, पी टी इंगळे, सौवंदना रमेश तायडे यांची उपस्थिती होती। या धम्म प्रवचनाचे प्रास्ताविक उत्कर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकडे यांनी करीत प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालविलेल्या धम्म कार्याबाबत सखोल माहिती दिली। भंते अजाह्य जयसारो यांनी आपले धम्म प्रवचन इंग्रजी भाषेत दिल्याने त्यांचे हिंदीमध्ये योग्य संभाषण अलोका ट्रस्ट बंगलोर येथील भंते विनय रक्तिका यांनी केले। धम्म प्रवचनात मध्ये बाल बालिकांनी धम्म संस्कार नाटिकेचे उत्तम प्रकारे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली। या धम्म प्रवचनासाठी हजारो बौद्ध उपासक उपासिकांनी गर्दी केली होती। या धम्म प्रवचनाचे सूत्रसंचालन रवींद्र घनबहादूर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक वीरघट यांनी मानले। या प्रवचनाच्या यशस्वीतेसाठी रवींद्र घनबहादूर, राजेंद्र घनबहादूर, प्रदीप नंद, डॉक्टर माधव देशमुख वगैरे, सुरेश राठी गावंडे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सेक्युरिटी फोर्स, प्रतिष्ठान संरक्षण दल, समता सैनिक दल व धम्म उपासक उपासिकांनी परिश्रम घेतले। Firstly, I would like to ask permission from the Venerable Sangha and to express my appreciation of the very warm welcome that I have and my Sangha have received here this evening. और जो संघ का यहाँ पर स्वागत किया गया उसके लिए मैं बहुत कृतज्ञ हूँ। We can talk about Buddhism in many different ways, but we should always remember that really there is no Buddhism, there is only Buddhists. So if Buddhism is going to flourish in India in the future, in upholding the principles of Buddhism and spreading them throughout. करना ये हम सबको चाहिए जिसके द्वारा हम बौद्ध धर्म का प्रचार कर सकें। संक्रांत म्हटली की महिलांमध्ये दागिने व वाण यांचे खास आकर्षण असते। महिलांना या दागिन्यांसाठी अकोल्यातील गांधी रोडवरील प्रकाश ज्वेलर्स हे विश्वसनीय नाव आहे। या ठिकाणी अकोल्यातील सराफा बाजारामधील प्रकाश ज्वेलर्समध्ये संक्रांतीनिमित्त काय खास पाहूया या विशेष आरआरसी न्यूजमध्ये। गांधी रोडवरील प्रकाश ज्वेलर्स हे प्रख्यात आणि विश्वसनीय असे सराफा बाजारातील नाव। असंख्य ग्राहकांसाठी प्रकाश ज्वेलर्स हे हक्काचे ठिकाण। इटालियन ज्वेलरी, अमेरिकन डायमंड, ब्रायडियल कलेक्शन, रियल डायमंड, कस्टम ज्वेलरी, डिझायनर्स आदी प्रकाश ज्वेलर्समध्ये उपलब्ध आहेत। निमित्त संक्रांतीचे जरी असले तरी सोन्याचे वाढते भाव पाहता सोन्यात गुंतवणूक ही भविष्यासाठी उपयोगी ठरणारी आहे। अनेक ग्राहकांचे समाधानाचे ठिकाण प्रकाश ज्वेलर्स आहेच।
संक्रांत पर्वावर जीवनात अनेक गोष्टींमध्ये बदल होतो, तो बदल सोन्यात योग्य ती गुंतवणूक करून झाला तर निश्चित उपयोगी ठरेल, असे प्रकाश ज्वेलर्सचे प्रतितयश ग्राहक राहुल राठी यांनी स्पष्ट केले. पूनम ज्वेलर्स म्हणा किंवा प्रकाश ज्वेलर्स म्हणा, अकोल्यासाठी खूप मोठी चांगली एक व्यवस्था आपल्यासाठी सोन्याचे दागिने घेण्यासाठी. इथे आल्यानंतर आपल्या मनपसंती आपल्या बजेटमध्ये बसणारं सर्व काही तिथे पॅटर्न्स भेटतात म्हणा, व्हरायटीज भेटतात. आणि दुसरं म्हणजे की एवढ्या वर्षापासून हे या कामात आहे तर एक विश्वसनीयता यांनी आपली स्वतःची चालू आहे स्थापित केलेली आहे. आणि कस्टमरच्या नात्याने एकच बोलेल मी की इथे आल्यानंतर बहुतेक आपल्याला मुंबई किंवा दुसऱ्या ठिकाणी जायचं काम पडत आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले मनीष हिवराळे हे हिवराळे ज्वेलर्सचे संचालक देखील आहेत. समाजात राहताना प्रत्येकाचे जीवनमय उंचावे यासाठी मनीष हिवराळे यांचा सतत प्रयत्न असतो. ज्वेलर्स म्हणून अतिशय यशस्वी असलेल्या हिवराळे ज्वेलर्समध्ये देखील संक्रांतीनिमित्त अनेक वस्तूंची विक्री सुरू आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत. सोने आणि चांदी हा प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. हिवराळे ज्वेलर्स हे अकोल्यातील विश्वसनीय नाव आहे. संक्रांतीसाठी केवळ सोने आणि चांदीच्या वस्तू खरेदीचा यंदाचा कल पाहता अकोल्यातील चोखंदळ ग्राहकांसाठी हिवराळे ज्वेलर्स हे निश्चितच योग्य ठिकाण आहे. हिवराळे ज्वेलर्स हे विश्वसनीय नाव आहे. हिवराळे ज्वेलर्स मध्ये संक्रांतीसाठी सोन्याचे टॉप्स, सोन्याची अंगठी, डोरले, नथ, एकदाणी, चांदीच्या पाटल्या, चांदीची डोरले, तोरड्या आदी वस्तू हिवराळे ज्वेलर्स मध्ये विक्रीस उपलब्ध आहेत. हिवराळे ज्वेलर्स, मी मनीष हिवराळे आपल्या सर्व ग्राहकांना सर्वप्रथम संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये संक्रांतीचा महिलांचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा सण आहे. या सणामध्ये मी सर्व आमच्या ग्राहकांना विनंती करेल की एकदा आमच्या हिवराळे ज्वेलर्सला अवश्य भेट द्या. सोन्या चांदीच्या दागिन्यांची अत्यंत चांगल्या प्रकारची व्हरायटी आणि खास करून ज्या तोरड्या आहेत, पायल, त्या चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आमच्याकडे आहेत. ग्राहकांनी त्या चांगल्या सर्व व्हरायटींचा एकदा भेट देऊन अवश्य आपण खरेदी जर केली तर निश्चितपणे आम्हाला आनंद होईल. आणि चांगल्या प्रकारची रेंज आज HUIDU हिमार्केट सर्व दागिने आमच्याकडे अवेलेबल आहे. सर्व ग्राहकांना नम्र विनंती करतो की त्यांनी आमच्या हिवराळे ज्वेलर्सला एकदा अवश्य भेट द्या. सर्वांना पुनश्च या संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. दागिने घडविताना प्रत्येक सराफा दुकानात एकसारखेच दागिने अकोल्यात मिळत नाहीत. दागिन्यातील वैविध्य अकोल्यातच पाहायला मिळते. मुणगावकर ज्वेलर्स हे देखील असेच वैविध्यपूर्ण दागिने घडविणारे ज्वेलर्स आहे. अकोल्यातील विश्वसनीय सराफापैकी एक मुणगावकर ज्वेलर्स येथे संक्रांतीनिमित्त काय खास ते पाहूया. संक्रांतीला फक्त महिलांसाठी दागिने खरेदी होत नाहीत तर ते नवीन जावयासाठी देखील संक्रांतीला दागिना खरेदी करून गिफ्ट देण्याची प्रथा आहे. सराफा बाजार येथील मुणगावकर ज्वेलर्स हे अकोल्यातील विश्वसनीय नाव आहे. अकोल्यात महिलांसाठी खास संक्रांतीनिमित्त 916 मध्ये सोन्याचे हार, चेन, कानातले, टोपले, ब्रासलेट, अंगठी, मंगळसूत्र, 24 कॅरेटमध्ये गोफ, चपलाहार, बांगड्या, चांदीची कडे, पाटल्या, ब्रासलेट, इतर चांदीची नवनवीन दागिने मुणगावकर ज्वेलर्स यांच्याकडे उपलब्ध आहेत. जुन्या कपडा बाजार चौकातील धर्मकाट्याजवळील गुजराती स्वीट मार्ट समोर हे सराफा बाजारातील मुणगावकर ज्वेलर्स आहे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ग्राहकांना आमच्या. आणि आमच्याजवळ सगळे हॉलमार्किंगचे पूर्ण माल प्रमाणित आहे आणि सर्व व्हरायटी उपलब्ध आहे. चांदी, सोने, चांदीमध्ये व्हरायटी पूर्ण आहेत, सोन्यामध्ये पूर्ण व्हरायटी उपलब्ध आहे. तरी ग्राहकांनी एक वेळा अवश्य भेट द्यावी. अकोल्यातील पूर्व भागात ज्या दुकानात महिलांची सर्वाधिक गर्दी असते ते दुकान म्हणजे राऊतवाडी येथील शिवसखी ज्वेलर्स. संचालक हरिभाऊ पाचकवडे यांच्यावर विश्वास ठेवून मौल्यवान दागिने खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी असते. संक्रांतीनिमित्त अनेक विशेष दागिने शिवसखी ज्वेलर्समध्ये उपलब्ध करण्यात आली आहेत. अनेक प्रकार, अनेक डिझाईन्स आणि विविध ग्राहकांच्या मागणीनुसार व त्यांच्या संकल्पनेतून दागिने घडविणे ही कलाच आहे. पण शिवसखी ज्वेलर्समध्ये घडविलेले दागिने हे ग्राहकांच्या पसंतीला तंतोतंत उतरतात. चपलाहार, बांगड्या, पाटल्या, सोन्याचे मंगळसूत्र, राणीहार, चेन, अंगठी, नथ, कानातले, डोरले, तसेच चांदीच्या तोरड्या, बिछवे, जोडवी, चांदीचे भांडे व मकर संक्रांत विशेष चांदीची पतंग, रील आदी उपलब्ध आहेत. संक्रांतीनिमित्त विशेष दागिने शिवसखी ज्वेलर्समध्ये उपलब्ध आहेत. राऊतवाडी येथे असलेल्या विश्वसनीय सराफा दुकानात तुम्ही निश्चित भेट देऊ शकता. सर्वप्रथम सर्व अकोलेकरांना व आमच्या ग्राहकांना मकर संक्रांतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आज अकोल्यात आमचं शोरूम खूप जुनं आहे आणि आमच्याकडे आज नवीन वर्षात
नवीन सोन्याचे चांदीचे सोन्याचे मंगळसूत्र बांगड्या पाटल्या राणीहार कानातले अंगठ्या तसेच चांदीच्या नवीन वस्तू लागणाऱ्या संक्रांतीला लागणाऱ्या नवीन वस्तू तोरड्या जोडवे बिछवे करंडे इत्यादी नवनवीन डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत। तरी सर्व ग्राहकांनी वाकोलेकरांनी आमच्या शोरूमला भेट द्यावी आणि नवीन वर्षात नवीन दागिने खरेदी करावे ही इच्छा व्यक्त करतो। या संक्रांतीला दागिन्यांनी खुलवा सौंदर्य असे जरी तुम्हाला कोणी म्हटले तर तुम्ही कुठे जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे। अकोल्यातील विश्वसनीय सराफा दुकानांमध्ये भामरे ज्वेलर्स हे एक उल्लेखनीय नाव आहे। तेव्हा जहीन चौक स्थित भामरे ज्वेलर्स बरोबर तुम्ही निश्चितच संक्रांत साजरी करू शकता। हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्व आहे। फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात मकर संक्रांत साजरी केली जाते। सण म्हटल्यावर महिलांचं नटणं मुरडणं आलंच, त्यातही स्त्री आणि दागिने यांचं अगदी जवळचं नातं। तर तुम्हीही या संक्रांतीला सोने खरेदी करण्याचा विचार करत असणार तर अकोला शहरातील जहीन चौक स्थित भामरे ज्वेलर्स हा तुमच्यासाठी उत्तम पर्याय असणार आहे। भामरे ज्वेलर्सने मंगळसूत्र राणीहार पेशवाई मंगळसूत्र चांदीची जोडवी पैंजण मोहनमाळ बकुडीहार रोजगोल्ड ज्वेलरी बांगडी पाटली तोडे भेट देण्यासाठी चांदीचा गणपती लक्ष्मीच्या चांदीच्या प्रतिमा तसेच संक्रांतीसाठी तिळगुळासाठी खास चांदीची वाटी चमचा तसेच विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने उपलब्ध आहेत। नमस्कार, भामरे ज्वेलर्स मध्ये आपलं स्वागत आहे। आरामसीच्या सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि तुम्ही जर नवीन प्रकारच्या नवीन पद्धतीच्या फॅन्सी दागिन्यांच्या शोधात असाल तर अवश्य एक वेळ भेट द्या। आमचा ऍड्रेस आहे जयहिंद चौक सूर्या हाईट शॉप नंबर G3 भामरे ज्वेलर्स अकोला। नवे काही खरेदी करण्याची हौस प्रत्येकाच्या मनात ऊर्जा निर्माण करणारी असते। संक्रांतीला नवे काही खरेदी करण्यासाठी महिलांमध्ये चांगलीच चढाओढ असते। डाबकी रोडवरील विश्वसनीय नाव म्हणून फाटे ज्वेलर्सकडे पाहण्यात येते। संपूर्ण डाबकी रोडवरील महत्त्वाचे ज्वेलर्स म्हणून फाटे ज्वेलर्सकडे पाहिले जाते। फाटे ज्वेलर्सने यावर्षी संक्रांतीनिमित्त खास महिलांसाठी आकर्षक डिझाईन्समध्ये पैंजण चांदीची वाटी चमचा चांदीची हळदी कुंकू करंडे जोडवी चांदी छल्ला संक्रांत सण नववधूसाठी खूप महत्त्वाचा सण असतो हे लक्षात घेऊन फाटे ज्वेलर्सने खास नववधूसाठी राणीहार बोरमाळ अंगठ्या बांगडी पाटली तोडे बाजूबंद असे हातातल्या दागिन्यांचेही विविध प्रकार आणले आहेत। बकुडी हाराला देखील नवविवाहित महिलांची पसंती लाभत आहे। संक्रांतीच्या विशेष खरेदीसाठी फाटे ज्वेलर्सने विशेष व्यवस्था केली आहे। मकर संक्रांती निमित्त फाटे ज्वेलर्सच्या आराध्य दर्शकांना हार्दिक शुभेच्छा। आमच्याकडे नवीन प्रकारचे ओरमाळ दागिने मिळतील। आमच्याकडील नैमिषिक दागिने बदलताना घट घेतली जाणार नाही, तरी आपण एक वेळा फाटे ज्वेलर्सला आवश्यक भेट द्यावी। आमचा पत्ता डाटकी रोड श्रीराम टावर समोर फाटे ज्वेलर्स अकोला। संक्रांत म्हटलं की महिलांमध्ये दागिने बाण यांचे खास आकर्षण असते। महिलांना या दागिन्यांसाठी अकोल्यातील शनी मंदिरासमोरील ताकवाले कॉम्प्लेक्स येथे असलेल्या पवार ज्वेलर्स हे अगदी विश्वसनीय नाव आहे। या ठिकाणी संक्रांतीनिमित्त काय खास आहे ते पाहूया या विशेष RRC न्यूजमध्ये। पवार ज्वेलर्सतर्फे या संक्रांती हंगामासाठी खास महिलांसाठी मनमोहित आकर्षक दागिन्यांची रेंज बाजारात उपलब्ध केली आहे। यामध्ये गळ्यातील हार नेकलेस राणीहार कर्णफुले अंगठी आणि बांगड्या यांचा समावेश आहे। पारंपारिकतेला आधुनिकतेचा साथ चढवत हे दागिने खास सादर करण्यात आले आहेत। त्याचबरोबर सराफा बाजारपेठेत पवार ज्वेलर्स हे विश्वसनीय नाव आहे। येथे संक्रांतीसाठी सोन्याचे टॉप्स सोन्याची अंगठी डोरले नथ एकदाणी चांदीच्या पाटल्या चांदीची डोरले तोरड्या आदी वस्तू ज्वेलर्समध्ये विक्रीस उपलब्ध आहेत। सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा। आम्ही पवार ज्वेलर्सचे संचालक श्री संतोष पवार आपल्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे। आमच्याकडे सर्व नवीन डिझाईन्स उपलब्ध आहेत। आमच्याकडे सर्व 916 हॉलमार्कचे दागिने तयार मिळतील। एक वेळ आमच्या शोरूमला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आहे ताकवाले कॉम्प्लेक्स गांधी रोड अकोला। तसेच आमच्याकडे चांदीचे भांडे देव भांडी वगैरे सर्व तयार मिळून जातील। एक वेळ अवश्य भेट द्या। संक्रांत म्हटलं की महिलांमध्ये दागिने आणि वाण यांचं खास आकर्षण असतं। महिलांना या दागिन्यांसाठी अकोट येथील बालाजी कॉम्प्लेक्स मधील विश्वसनीय नाव आहे। या ठिकाणी अकोट येथील सराफा बाजारातील सुरभी ज्वेलर्स मध्ये संक्रांतीनिमित्त काय खास पाहूया या विशेष RRC न्यूज मध्ये।
ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येकाच्या जीवनात सोने आणि चांदी हा अविभाज्य घटक आहे. अकोट येथील सुरभी ज्वेलर्स हे विश्वसनीय नाव आहे. संक्रांतीसाठी केवळ सोने आणि चांदीच्या वस्तू खरेदीचा यंदाचा कल पाहता अकोट येथील चोखंदळ ग्राहकांसाठी सुरभी ज्वेलर्स हे निश्चितच योग्य ठिकाण आहे. 1995 पासून अविरत ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सुरभी ज्वेलर्सने यावर्षी संक्रांती विशेष चांदीची करंडे अत्रदानी चांदीच्या समयी दिवे आणले आहेत. त्याचबरोबर ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने हे बनवून देतात. अकोट 1995 पासून आपल्या सेवेत अविरत सेवा करीत आहे. आमच्याकडे फॅन्सी करंडे, फॅन्सी तोरड्या आणि ऑर्डर प्रमाणे सोन्या चांदीचे दागिने पण तयार करून मिळतील. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. टुडेज हेडलाईन स्पॉन्सर इज इंडियाज मोस्ट अवॉर्डेड स्कूल चेन्स प्रोव्हाइडिंग अ हॉलिस्टिक एज्युकेशन वाया इट्स लीडिंग एज्युकेशन ब्रँड लाईक किड्जी अँड माउंट लिटरा झी स्कूल. अमरावती पदवीधर मतदारसंघात एका उमेदवाराला केले बाद, आता पदवीधर मतदारसंघात एकूण 33 उमेदवार रिंगणात. पोषण आहाराच्या विषयावरून मुख्याध्यापक व मदतनीसाचा वाद चव्हाट्यावर, विद्यार्थ्यांच्या पोषण आहारावरचा वादाची जोरदार चर्चा. डीजेचा आवाज बंद करण्यासाठी अकोल्यातील बँड वादकांचे अनोखे आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सादर केले पारंपरिक वाद्यांचे सादरीकरण. संक्रांतीनिमित्त आरआरसीचा सोने व चांदीचा विशेष वृत्तांत. महिलांसाठी संक्रांतीला सोन्या चांदीचे कुठले आहे नवे वाण. अकोल्याबरोबर अकोट येथे देखील सराफा बाजारात सोने चांदीची उलाढाल. अकोटच्या सुरभी ज्वेलर्सचा खास वृत्तांत. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आरआरसी न्यूज. यूट्यूब चॅनलवर तुम्ही पण लाईक आणि सबस्क्राईब करा आरआरसी डिजिटल अकोला. जगभरात कुठेही पहा आरआरसी डिजिटल अकोला. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.